आमच्या किचनमध्ये लाईटची थोडी मारामारी होती म्हणून मी तिकडे तो वाला लाईट लावलाय. बघितलं तुम्ही? या आता तुम्हाला दाखवतो बायको काय बनवते ते. तर आज आमच्याकडे बनते शेवपुरी. थोडा चांगला लाईट येतोय पण शॅडो आहे ना खूप शार्प आहे तुझी इकडे. आपण थोडा बटर पेपर लावूया याच्यावर. इकडे जसं लावलंय तसं. हा मग काढा तुमचे बटर पेपर. आणि हे काय ठेवलंय इथे? व्हॉट इज दिस? हा स्टीम घ्यायचं. अच्छा तू स्टीम घेतोय. काय झालं तुला? सर्दी? ओके ओके ओके. ते तर नाही ना? कोरोना नाही ना? नाही मास्क घालून बाहेर जात जा. हा सगळं घातलं ते बघ तसं. अरे ते जाईल ना नाका. अरे ते त्याच्यावर पडतंय. हे काय आहे? दिस इज डेंजरस. थांब आता कमी करायला पाहिजे. आमच्या चाचा चौधरीला सगळं माहिती असते. येस येस लाईटचं काहीतरी करूया पण आधी शेवपुरी खाऊया. असं नाही करणार. हा त्या घरगुती बायकोची कोथिंबीर टाकायची स्टाईल बघा. डायरेक्ट कात्रीने कपा काप अशा सगळ्या गोष्टी आम्हीच शिकवल्या. नाही चुप मी शिकवलं ना. चुप सांग मी शिकवलं. सांग सांग ना. हा हा मला प्रसाद रावांनी शिकवलं. आहोंनी बोल ना. आहोंनी बोल ना. अरे हसते का? आहोंनी शिकवलं मला असं नीट लहान. हे जे काही बाळासारखं बोलतोयस नाही सगळं तू टाकलं पाहिजे. मला हाच नाही प्रसादच नाही बोलतोय. मी ते सगळं कट करून टाकेन. तू बोल ना. आहोंनी शिकवलं बोल ना. मी शिकवलंय आम्हाला हा आमच्या नाही परत मी मध्ये पचकलो. आम्हाला आमच्या आहोंनी शिकवलं. व्हेरी गुड. तर अशा सगळ्या गोष्टी आम्ही शिकवत असतो पंचाला. एक फार महत्वाचा किस्सा आहे जो मी शेअर नाही केलाय तुमच्या बरोबर. म्हणजे मध्यंतरी जेव्हा ब्लॉगिंग बंद केलेलं तेव्हा ही गोष्ट घडलेली. कोण सांगतोय की मी सांगू? तूच सांग मीच सांगू आणि दीपूला मध्ये येऊ दे. की मम्मी सांगते? ते जेव्हा डीप लाईफ ऑलमोस्ट मरणार होता तो किस्सा. तर मीच सांगतो. एक दिवशी काय झालं, दीपूला खूप ताप आलेला. म्हणजे 2 दिवसापासून त्याला ताप येत होता आणि आम्ही डॉक्टरांकडे नेलं नव्हतं. गोळ्या पण दिल्या नव्हत्या. तिसऱ्या दिवशी वाटते सकाळी तो इकडे येऊन बसला. ते मागे बेड आहे ना तिकडे येऊन बसला तो. आणि ते जे कपाट आहे त्याच्या सपोर्टवर तो असा बसलेला. मी नुकताच आंघोळ करून आलेलो आणि मला आवाज आला ठपकन. तर इनिशियली मला कळलं नाही की एक्झॅक्टली झालं काय. नंतर मी असंच बोललो दीपू काय करतोय. तर दीपूनी मला रिप्लाय नाही दिला. तर मग मी समोर आलो इकडे बाहेर आणि बघितलं तर हा भाई असा, म्हणजे लिटरली हा असाच. आणि मला वाटलं मस्करी करतोय. तर मी त्याला बोललो काय झालं, आवाज कसला आला? रिप्लाय नाही, असाच. माझी थोडी फाटली. मी हलवलं तर हा पडला. म्हणजे असाच माणूस पडतोय बघा. आणि असाच आहे. जस्ट इमॅजिन द स्टेट ऑफ माय माइंड ॲट दॅट पॉइंट. आणि मग मी जे काय केलं ते मी सांगतोय कारण की ते महत्वाचं आहे. त्यांनी तुम्ही कोणाचा तरी जीव वाचवू शकता. मी खडाखड्याला कानाखाली मारायला लागलो आणि मी याची पल्स चेक केली तेव्हा त्याला पल्स नव्हती. 2 मारल्या, 3 मारल्या. मी ओरडतोय. मम्मी आली. मम्मी ऑलमोस्ट रडते आहे. आणि हे सगळं ना ऑलमोस्ट एक 15 to 20 सेकंड चाललं. आणि मग हा उठला एकदम. काय झालं, मारतोय का? आणि मी लिटरली रडणार होतो कारण की हा भाई गेलेला, ऑलमोस्ट गेलेला. तर हा किस्सा खूप खतरनाक होता. म्हणजे त्याच्यानंतर मग 2 दिवस तर माझे खूप बेकार गेले. मी जर त्यावेळी कानाखाली नसत्या मारल्या तर मला माहिती नाही काय झालं असतं. तर पण जिवंत आहे. बट इज अलाइव्ह. येस. आणि कसं होतं, हा टच करत आला. वाटते काय लाईफ आफ्टर डेथ असेल तर असं नाही. कारण फुल ब्लॅकआउट होते. आणि मी उठलो अचानक आणि नंतर मला असं थोडं ब्लॅकआउट झालं. आणि नंतर मग मी बसलो कारण मी असं फ्रंट मध्ये पडलो असतो. पण मी बसलो आणि बसल्यानंतर लाईट्स ऑफ झाले असे. आणि नंतर त्या फुल पार्ट आठवत नाही. म्हणजे 10-15 सेकंड्स किंवा 30 सेकंड्स. आणि नंतर असं मारत होतं तेव्हा ट्यूबलाईट परत रिटर्न आली. मी खरं सांगतो इतक्या जोरात मी कोणालाच कधीच कानाखाली नाही मारले. इतक्या जोरात. आता मग म्हणजे लिटरली हा फोर्स होता. पण ते पेन फील नाही झालं. आणि नंतर जेव्हा उठल्यावर मारलेली ती फील झाली. बाकी ते काही फील नाही. मग नंतर आम्ही बरेच याची टेस्टिंग केली आणि मग कळलं की डेंग्यू होता ना. डेंग्यू निघाला याला. आणि मग डेंग्यूची पूर्ण ट्रीटमेंट झाली. डेंग्यू पण असा एक आजार आहे ज्याला काहीच ट्रीटमेंट नाही आहे. तो ऑटोमॅटिकली आपली बॉडी म्हणजे अँटीबॉडीज क्रिएट करते आणि डेंग्यू निघून जातो आपल्या शरीरात. जस्ट लाईक कोरोना. मम्मी बसली आहे तिकडे. ये जरा तुझा एक्सपिरियन्स सांग ना. आठवते तुला तो दिवस? चांगलाच. कसं वाटते तुला आठवल्यानंतर? भीती वाटते. आपण करूया आपल्या प्रेक्षकांसाठी. दाखव एकदा कसा तू बसलेला. ये बाथरूम मधून ये. असा मी आलो. बसलो ना. नाही
हा आणि असाच आणि तोंड थोडंसं उघड. येस गाईज असा होता हा. तुम्ही जस्ट विचार करा. आणि मग मी आलो इकडे आणि मी याला विचारलं परत त्या ह्याच्यात जा. दीपू दीपू आणि मग हा असा पडला इकडे. तर तुम्ही इमॅजिन करा की आम्हाला कसं वाटलं असेल. आणि मी जो ओरडलो तर लगेच मम्मी आली. मम्मी धावत आली आणि मम्मीचा आरडाओरडा जो सुरू झाला त्याच्यात अजून मी पॅनिक झालो आणि शिवर करायला लागलेलो. तर ही एक छोटीशी मेमरी होती. अशा बऱ्याच गोष्टी घडल्या मागच्या 6 महिन्यात. हिला कधी पण रडायला येते. आईचं काळीच. ठीक आहे मम्मी तो वाचला ठीक आहे. आणि उठला नसता तर मी CPRच दिला असता. उठलो ना तर मला कळलं काहीतरी सिरियस झालंय कारण मम्मी रडते आणि पैसा तो ओरडतोय. तर मला वाटलं ओके काहीतरी टेन्शनची बात झालेली आहे पण काय झालंय ते कळलं नाही. असं नंतर पप्पा कसे रिॲक्ट करत होते ते तो फुल असे डोक्याला हात लावूनच बसले. पप्पा खालती बसले डोक्याला हात लावून. बापरे, ते पण मी बघू नव्हती शकत. हा एकदम teacher होते. येस. काय आणि याला काय झालं असतं तर पप्पांनी मला सोडलाच नसता. मग खरंच हे मीच असतो डॉक्टरकडे नाही जायचं हे नाही करायचं. आयुर्वेदिक साधू. त्या काही क्षणांसाठी तसं झालं आणि मला तर अक्षरशः ते आठवलं की अजून खूप भीती वाटते. आणि मला तो दिवस पण मी नंतर 2 तास काय माझ्या अंगाला मुंगे आलेले आणि मला असं वाटलं की आता मलाच चक्कर येऊन पडेल. मला आठवते तुम्ही खालती जमिनीवर बसलेले असे आणि डोक्यावर हात ठेवून. तर आणि मी त्या क्षणाला मी तिकडे नव्हतो. तू प्रसाद तू वाचवलंच त्याला. कानाखाली मारून. हो एक्झॅक्टली अशा परिस्थितीमध्ये काय होते ते डॉक्टर लोकच पुढे सांगू शकतात. पण डेंग्यू बिंग्यू टेम्परेचर नाही राहिलं पाहिजे ते बघा. नंतर आपल्या डॉक्टरने येऊन त्याला थंड आंघोळ घातली थंड पाणी नागडं करून. पाण्याने आंघोळ घातली वगैरे. Yes. आणि अक्षरशः हे आता सप्टेंबरचाच काळ होता तो असा. टेम्परेचर ठेवू नका 14, 16 तास अंगात 104 प्लीज. कळलं काय टेम्परेचर काय अंगात ठेवतो. अरे माझा पेन टॉलरन्स खूप हाय आहे तर कळत नाही की किती पेनला सहन करायचं कितीला नाही. नुसती हुशारी मारायची असते. असं आहे. जसं डिपलाईफ बोलला की लाईफ आफ्टर डेथ कदाचित नाही आहे तर असू शकते. म्हणजे असू पण शकते की लाईफ आफ्टर डेथ आहे आणि आपण नंतर स्वर्गात किंवा नरकात जातो. पण आपण ठामपणे सांगू नाही शकत. त्यामुळे मी हेच बोलीन की आत्ता जी तुम्हाला गिफ्ट मिळालंय ना हे लाईफ जी आहे ती एन्जॉय करून घ्या. बस माहिती नाही आपली कधी बत्ती गुल होईल. ठीक आहे हो का. नाचतोय शिवपुरी गाऊन माणूस नाचतोय. अरे मेलेला माहितीये का. मी कॅमेरा बंद करून गेलेलो आणि मम्मी काहीतरी भन्नाट बोलली. मम्मीला का आठवतं माहितीये तो दिवस कारण की त्या दिवशी संकष्टी होती आणि आम्ही घरी चिकन बनवलेलं. तर तिला मनात कुठेतरी वाटायला लागलं की मी कुठेतरी चुकली आणि देवाचा कोप झालाय. आता ऑब्व्हियसली ती खूप धार्मिक आहे त्यामुळे ते वाटणं साहजिक होतं है ना मम्मी. तर असं होऊ शकतं तुमच्या बरोबर पण एक गोष्ट अजून एक मला आठवली. तो जो टाइम होता ना तेव्हा मी स्पेस सोडून घरी आलेलो आणि मी घरूनच ऑपरेट करणं सुरू केलेलं. तर विचार कर मम्मी जर आम्ही लोक घरी नसतो तर आणि मी स्पेस मध्ये असतो तर काय झालं असतं. नाही मी कल्पनाच नाही करू शकत. तर जो होता है अच्छे के लिए होता है. परत त्याच जागेवर बसलाय रे. दूध पितोय. जो होता है अच्छे के लिए होता है. ठीक आहे